student. How are you? We are fine. Okay, Thank you. That's good. Okay. Today we are going to learn birds. Okay. कौन से बारे में पढ़ेंगे हम लोग? Birds. Birds यानी पंछी. Birds म्हणजे काय? पक्षी. पक्षी आज आपण लर्न करायचे. Okay. First आहे parrot. Repeat after me. Okay. Parrot. Parrot. Sparrow. Sparrow. Parrot म्हणजे काय? पोपट. Sparrow म्हणजे चिमणी. चिव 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 चिव. Crow. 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 Cow. Cow. Next है owl. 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 A wise old owl अपन poem learn केली की नाही? Owl. Owl. Next है eagle. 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 Pigeon. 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 Hen. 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 Cock. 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 Peacock. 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 Duck. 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 Ostrich. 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 Ostrich हा सगळ्यात मोठा बर्ड्स मधला बर्ड है. ओके. ऑस्ट्रिच सबसे बड़ा रहता है. विच इज द लार्जेस्ट बर्ड? ऑस्ट्रिच. ओके. श्वैन. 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 ओके. श्वैन और जो डक है ये पानी में रहते हैं ना, हे पाण्यात राहतात आणि बाकीचे झाडांवर राहतात. ओके. आपण आता ह्याच्याबद्दल फर्स्ट जो सेंटेन्स आहे ते सांगते तुम्हाला. ओके. बर्ड्स आर ब्यूटिफुल. हाँ, बर्ड्स कितने खूबसूरत रहते ना. बर्ड्स दिखने में दिसायला किती छान छान असतात बघा. प्रत्येक बर्ड्स वेगळा आहे, प्रत्येक बर्ड्सचे कलर्स वेगळे आहेत आणि पिकॉक सगळ्यात ब्युटिफुल बर्ड आहे की नाही. पिकॉकला तुम्ही कधी पाहिलंय का जवळून? हो. हां, जेव्हा तो पंख पसरून नाचत असतो तेव्हा किती छान दिसतो ना. पिकॉक इज आवर नॅशनल म्हणजे आपला राष्ट्रीय पक्षी पण हाच आहे. ओके. नेक्स्ट आहे बर्ड्स हॅव विंग्स. विंग्स म्हणजे काय? त्याला पंख असतात. विंग्स म्हणजे काय म्हटलं मी मला? पंख ज्यांच्या साहाय्याने ते उडतात. तो ये बर्ड्स तो जो उडते हैं, बर्ड जे उडतात त्यांना काय असतात? विंग्स असतात. हो ना, बरोबर की नाही. ते विंग्स आहेत म्हणून उडतात उंच आकाशात. हो की नाही. आपल्याला जर उडायचं असेल तर आपण काय करू? हमको अगर फ्लाई करना है, हमें अगर आसमान में जाना है तो हम क्या करेंगे? तो हम बैठेंगे एरोप्लेन में, है ना. हाँ. और वुर्र करके जाएंगे क्योंकि सबसे दिमाग अच्छा जो है वो हमारा है. सब एनिमल्स बर्ड्स सबसे अच्छा दिमाग किसका है? ह्यूमन बीइंग का है, इंसानों का है ना. आपल्याला छान डोक्या म्हणून आपण काय करतो? आपल्याला जर पंख नसते तरी आपण काय एरोप्लेन, हेलिकॉप्टर, रॉकेटमध्ये बसून उंच उडू शकतो आकाशात. हो की नाही. मोस्ट बर्ड्स कॅन फ्लाय. बहुतांशी सगळे बर्ड्स उड़तात. ज़्यादा से ज़्यादा बहुत सारे बर्ड्स उड़ते हैं लेकिन कुछ बर्ड्स जो है उड़ नहीं पाते हैं. जैसे कि ये डक है, श्वैन है, ये बहुत ऊंचा नहीं उड़ सकते हैं. ओके. उड़ते हैं लेकिन बहुत ऊंचा नहीं उड़ सकते वो लोग. बर्ड्स हैव बीक. बीक म्हणजे काय? चोच. इनको क्या रहती है? हमारे जैसे माउथ रहता है का? आपल्यासारखा माउथ असतो का त्यांना? नाही आहे. तर त्यांना खाण्यासाठी ही बीक दिली आहे, चोच दिली आहे त्यांना. या चोचीसाठी ते काय करतात? आपलं फूड जे आहे, आपलं अन्न जे आहे ते खातात ते. ओके. नेक्स्ट आहे बर्ड्स ले एग्स. बर्ड्स काय करतात? अंडी घालतात. काय करतात? बर्ड्स अंडी घालतात. नेक्स्ट आहे पीकॉक इज आर नॅशनल बर्ड. पीकॉक जो है हमारा राष्ट्रीय पक्षी. आपला राष्ट्रीय पक्षी कुठला आहे? पीकॉक. ओके. हे तुम्हाला चार्ट समजला आहे? परत एकदा वाचूया आपण. पॅरट. पॅरट. स्पॅरो. स्पॅरो. क्रो. क्रो. owl. Owl. Eagle. Eagle. Pigeon. Pigeon. Hen. Hen. Cock. Cock. Peacock. Peacock. Duck. Duck. Ostrich. Ostrich. Swan. Swan. ओके. अभी इसके ऊपर जो ट्विन क्वेश्चन है वो आपको सिखाऊंगी अभी मैं. ओके. तर आपला फर्स्ट क्वेश्चन आहे विच इज आवर नॅशनल बर्ड. आपला राष्ट्रीय पक्षी कुठला आहे? हमारा राष्ट्रीय बर्ड कौन सा है? पीकॉक इज आवर नॅशनल बर्ड. Peacock is our national bird. Which is our national bird? Peacock is our national bird. Next time, what do birds have? Birds को क्या रहते हैं? Birds ना काय असतात? What do birds have? Birds ना काय असतात? त्यांना आपले पंख असतात आणि त्यांना काय असते? चोच असते. The birds have
Birds have wings wings and beak. and beak. Birds have Birds have wings wings and beak. and beak. How can birds fly? How can birds fly? Birds आसमान में कैसे उड़ पाते हैं? कशाने उड़ते थे? Birds have wings, Birds have wings, so they can fly. so they can fly. Birds have wings, Birds have wings, so they can fly. so they can fly. Okay, question answers निकालना ते तुम्ही learn करायचे. Okay, student, bye bye.